CRZ कायद्यामुळे महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरील बंधाऱ्यांसह अनेक कामेही रखडली आहेत. तरीही आमदार वैभव नाईक यांच्या पाठपुराव्यातून देवबाग तारकर्ली गावासाठी बंधारा मंजूर झाला असून पालघर ते सिंधुदुर्ग या किनारपट्टीवरील अलीकडच्या काळातील मंजूर झालेल्या देवबाग बंधाऱ्याचे हे पहिलेच काम आहे. देवबाग गावाचे समुद्र व खाडीपासून संरक्षण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असून योग्य त्या उपाययोजना राबविण्यात येत आहेत. त्याचाच पहिला टप्पा म्हणून मंजूर झालेल्या जिओ ट्यूब बंधाऱ्यातील देवबाग मोभार ते विठ्ठल मंदिर अशा 2.5 किलोमीटर अंतरापर्यंतच्या कामाला वर्क ऑर्डर मिळाली असून हे काम गणेश चतुर्थीपूर्वी सुरू होईल अशी माहिती रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार विनायक राऊत यांनी सागरी अतिक्रमणग्रस्त देवबाग गावाच्या पाहणी दरम्यान दिली. सर्व ग्रामस्थांच्या मागणीनुसार या विभागाचे आमदार वैभव नाईक यांनी सातत्याने जे प्रयत्न केले, मी आणि माननीय दीपकभाई केसरकर यांनी त्यांना मार्गदर्शन वेळोवेळी केलेलं आहे. पण वैभव नाईकांच्या अथक प्रयत्नातून हा आता देवबाग ते तारकर्ली हा जवळजवळ 2 किलोमीटरचा जो बंधारा आहे, त्या बंधाऱ्याचं काम आता पूर्णत्वास झालेलं आहे. त्याची निविदा झाल्यावर वर्क ऑर्डर दिलेली आहे. जवळजवळ 2,45,00,000 रुपये खर्च करून जिओ ट्यूबचा वापर करून हा इथपासून सुरू होईल, या टोकापासून संगमापासून होईल ते अगदी उत्तरेकडे विठ्ठल मंदिराच्यापर्यंत हा संपूर्ण जाईल. आणि समुद्रापासून ह्या गावाचं रक्षण करणं, समुद्रापासून या गावाला संरक्षण देणं आणि समुद्रापासून किंवा ह्या समुद्र आणि पाठीमागची खाडी याच्यामधून कुठलाही धोका भविष्यात निर्माण होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही सातत्याने त्याचं योग्य तो उपाययोजना आम्ही करतोच आहोत. त्याच्यातला हा पहिला टप्पा आहे की देवबाग तारकर्ली हा जवळजवळ 2,45,32,966 रुपये एवढा खर्च करून या जिओ ट्यूब बंधाऱ्याचं बांधकाम चालू करणार आहोत. वैभव नाईक सांगतील त्याच्याबद्दल. नाही, पतन खात्याच्या अधिकाऱ्यांनी काल मला जी माहिती दिली, जी आज आम्ही छापली आहे, तर त्या संदर्भात जर नाही, त्याच्यामध्ये काय आहे, ह्याची जी निविदा काढली 12/7/2019 रोजी ही निविदा उघडलेली आहे. 12/7/2019 रोजी. आणि त्यानंतर या कॉन्ट्रॅक्टर जो आहे त्यांनी 17/7/2019 रोजी पत्र दिलेलं आहे. आणि त्यानंतर कॉन्ट्रॅक्टरने त्या कॉन्ट्रॅक्टरला 2/8/2019 रोजी वर्क ऑर्डर दिलेली आहे. त्यामुळे फार काय नाही आहे. पण तुम्ही सांगता त्या पूर्वीच्या बजेटमध्ये मंजूर करून घेतले, परंतु CRZच्या अनेक अडथळे आहेतच. आजसुद्धा जवळजवळ इथे जेटीचा प्रश्न आहे, तो बंधाऱ्याचा प्रश्न आहे. त्यामुळे हे सगळे CRZमध्ये जे रखडलेली जी होती एक एक करून त्याच्यातून सुटका करून काम करून घेण्याचा प्रयत्न चाललेला आहे. 2 ठिकाणी बंधाऱ्याच्या दुरुस्तीला परवानगी मिळाली. एवढ्या मोठ्या जिओ ट्यूबच्या बंधाऱ्याची आता सुरुवात झालेली आहे. तर अत्यंत आम्ही कॉन्ट्रॅक्टरसुद्धा कुठेही कमी पडणार नाही याची लोकसभा निवडणुकीच्या आधी खासदार साहेबांकडे या गावातील सर्व ग्रामस्थ आले होते आणि खासदार साहेबांनी आम्ही पतन विभागाच्या बांद्राच्या कार्यालयामध्ये बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये हे प्रस्ताव खरं तर बजेटला 16-17मध्ये मान्यता त्याची तरतूद झाली होती, परंतु CRZची परवानगी नसल्यामुळे ही थांबली होती. माननीय मुख्यमंत्र्यांना खासदार साहेबांनी मी भेटलो. CRZच्या कमिटीच्या अध्यक्षपदी सचिवपदी नेमणूक या ठिकाणी कमिटी नवीन झाली. त्या कमिटी असल्यानंतर त्या ठिकाणी त्याच्या बैठका झाल्या, बैठकीमध्ये मिनिट्स झाले आणि त्या मिनिट्समध्ये हा आपला बंधारा या ठिकाणी मंजूर झाला. आणि त्या बंधाऱ्याला पैसे आधीच तयार होते, फक्त निविदा आता काढली. निविदा काढल्यानंतर आता ते प्रत्यक्ष काम सुरुवात होईल. त्याचबरोबर दोन ज्या ठिकाणी बंधाऱ्याला कोसळले, ज्या ठिकाणी आता आम्ही उभे होतो आणि ते पेन्शनचं घर आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणी दोन्ही ठिकाणी रिपेअरसाठी सुद्धा बंधारे दिले. परंतु त्याच वेळी लोकसभेची आचारसंहिता लागली. लोकसभेची आचारसंहिता 22 मे पर्यंत या ठिकाणी होती आणि त्यामुळे ते उघडलं नाही टेंडर. त्यामुळे त्या दोन्ही कामांसुद्धा 65 लाखाची कामंसुद्धा या ठिकाणी त्याला वर्क ऑर्डर त्यांनी अर्धवट कामसुद्धा या ठिकाणी सुरू करण्याचा प्रयत्न केला. परंतु आता समुद्र शांत झाल्यानंतर या ठिकाणी ही दोन्ही कामं या ठिकाणी प्रामुख्याने या ठिकाणी होती. खरं तर देवबागवासियांना म्हणजे आम्हीसुद्धा प्रयत्न करत होतो, परंतु ही निश्चित गोष्ट खरी आहे की बंधारा पूर्ण झाला नाही. त्यामुळे देवबागवासियांना 2-3 वर्ष हा त्रास सहन करावा लागला. परंतु यावर्षीसुद्धा आम्ही हा बंधारा तर आता प्राथमिक स्वरूपात या ठिकाणी सुरू होईल, परंतु आता 50 कोटीचं सुद्धा आपण म्हणजे 225 कोटीचं आपण संपूर्ण देवबाग ह्या संपूर्ण किनारपट्टीची जी काही कामं आहेत त्या CRZमुळे आणि वेगवेगळ्या कारणामुळे जे रखडत आहेत आणि त्याचा सातत्याने आम्ही लोकप्रतिनिधी पाठपुरावा करत असतो. मग असे आमदारांनी सांगितल्याप्रमाणे खरं आहे की आपल्या 722
किलोमीटर लांबीच्या समुद्र प्रवासामध्ये पहिला हा 2 किलोमीटरचा जो प्रवास हा यशस्वीपणे पूर्ण करण्यामध्ये वैभव नाईक यशस्वी झाले. त्यामुळे लोकसभेच्या वेळेला आम्ही संध्याकाळचे इथे आलो होतो आणि लोकांना शब्द दिला होता की विधानसभेच्या अगोदर कोणत्या परिस्थितीत आम्ही काम चालू करणार म्हणून, आणि त्याप्रमाणे आज पहिला टप्पा चालू करायचा प्रयत्न करतोय. पण आता तुम्ही ज्याचा उल्लेख केलेला आहे ह्या सगळ्या कामाचा पाठपुरावा आमचा चालू आहे. 2 दिवसापूर्वी पुन्हा एकदा आम्ही पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्याकडे गेलो होतो. तिथे CRZचे अध्यक्ष जे आहेत त्यांना बोलवण्यात आलं होतं, सचिवांना बोलवण्यात आलं होतं आणि खास करून सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी ह्या किनारपट्टीच्या ह्या वेळेला जी काही भयानक अवस्था निर्माण झालेली आहे त्या अनुषंगाने मंत्री महोदयांनी पण त्यांना आदेश दिलेले आहेत. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी ह्या किनारपट्टीच्या लोकांचे जे प्रस्ताव प्रलंबित आहेत त्यांना तातडीने मंजुरी द्या आणि लोकांच्या जीविताचा प्रश्न आहे त्यांना ताबडतोब प्राधान्य देण्याची आवश्यकता आहे. दुसरं 50 कोटी तरतूदसुद्धा यावर्षी करण्याचं आम्ही निश्चित केलं आहे आणि ते सुद्धा होईल. येणाऱ्या पावसानंतर खरंच देवबाबासींना कुठेतरी टाईमचं सोल्युशन दिलं पाहिजे आणि त्यासाठी थोडा वेळ लागेल. आणि आपण बघितलं असते महाराष्ट्रातील खासदार साहेब पण आहेत, पालघरपासून सिंधुदुर्गापर्यंत एकही CRZची परवानगी मिळाली आणि एकही बंधारा या ठिकाणी सुरू झाला. पहिला बंधारा GOBचा या 7-8 वर्षातला पहिला आपला होतो हे आपण या ठिकाणी आपण केलं. म्हणजे एकही पालघरपासून सिंधुदुर्ग टोकापर्यंत एकही बंधारा तो आपला पहिला होतोय. आज मिऱ्या बंदरचं सुद्धा काम त्याच्यामुळेच रखडलेलं आहे, ते आता सुरू होईल म्हणजे याच्यावर. पण आपलं काम लवकर सुरू होतं. CRZ हा खूप मोठा अडथळा आहे कामाच्या मध्ये. आणि ब्रेक वॉटरचं सुद्धा काही वर्षी खासदार साहेबांनी सुद्धा मी पाठपुरावा करत आहे की ब्रेक वॉटर जर केलं तर आतमध्ये समुद्रात केलं तर हा या ठिकाणी येईल. परंतु या ठिकाणी दोन्ही बंदरे झाल्याशिवाय हे गाव वाचणार नाही आणि त्यामुळे दोन्ही बंदर येणार 2 वर्षामध्ये आपल्याला करायचं आहे. निश्चितपणे काही लोकांना राजकारण करायचं त्याने राजकारण करावं, काही लोकांना पण एक आम्ही मान्य करतो की जो बंधारा झाला नाही मान्य आम्ही करतो, पण ते कशामुळे मान्य करतो हे पण या ठिकाणी आपण केलं पाहिजे. आज अधिकारी पण या ठिकाणी त्यांना पण या ठिकाणी विचारू शकतो. साहेब मी घेतोय त्याच्यामध्ये कारण तिथे अधिक मनुष्य वस्ती राहते. जुव्यानंतर मग पानवळकर जो आहे, सावंत जुव्या सुदैवाने माणसं नाही आहेत तेथे, मसुरकर जुव्यामध्ये पण कमी आहेत. पण या सगळ्या जुव्यांचं रक्षण करण्यासाठी सुद्धा जी कामं प्रस्तावित केलेली आहेत त्यांना मंजुरी मिळालेली आहे. पण CRZच्या कचाट्यातून या सगळ्या कामांना मंजुरी मिळवण्याचं काम आमचे प्रयत्न चालूच आहेत. पण 2 दिवसापूर्वी तुम्ही उल्लेख केला रामदासभाई कदम यांच्याकडे बैठक घेऊन ह्या सगळे जे प्रलंबित प्रस्ताव जे आहेत ते तातडीने अजेंडावर घ्या अशा पद्धतीचे आदेश दिलेले आहेत. नाही